मंडळी, तुम्ही बरेच वेगवेगळ्या प्रकारचे सूप ट्राय केले असतील, परंतु एकदा हे शेवग्याच्या शेंगाचं सूप नक्की करून पहा. फक्त पौष्टिक आहे म्हणूनच नाही, तर हे खूप टेस्टीसुद्धा लागतं आणि बनवायला तर खूपच सोपं. खूप काही पसारा करण्याची ह्यासाठी बिलकुलही गरज नाही. तर फक्त एका कढईमध्ये एखादा ग्लास पाणी थोडं गरम करायचं, त्यामध्ये शेवग्याच्या शेंगा ॲड करायच्या. तुम्हाला जेवढं सूप बनवायचं आहे त्यानुसार आपण त्याच्यामध्ये शेवग्याच्या शेंगा व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे कट करून ॲड करायचा. एक मीडियम साईज कांदा तोही आपण कट करून ॲड करायचा. एक मीडियम साईज टोमॅटोसुद्धा त्यामध्ये टाकायचा आणि थोड्याशा कोथिंबिरीच्या काड्या. ह्या ठिकाणी कोथिंबिरीच्या ऐवजी कोथिंबिरीच्या काड्यांचा फ्लेवर जास्त छान येतो, म्हणून आपण त्या ठिकाणी कोथिंबिरीच्या काड्या वापरायच्या. ह्याला झाकून ठेवायचं आणि चांगलं 5 मिनटं बॉईल करायचं. फक्त बॉईल झालं कीच आपलं 50% काम तर झालेलंच आहे. आता ह्याला आपण गाळून घ्यायचं. सर्वात महत्त्वाचं काय आहे की शेवग्याच्या शेंगा ह्याच्यामध्ये भरपूर न्यूट्रिएंट्स असतात, आयर्न असतात आणि अँटीऑक्सिडंट्स असतात, परंतु रोजच्या आहारामध्ये आपण त्याचा समावेश करत नाही. तर जेवताना जर सोबत तुम्ही हे एखादा वाटी अर्धा वाटी सूप पिलं तर तुमच्या शरीराला सगळ्या पौष्टिक गोष्टी भेटतील. आणि त्याला छानपैकी गाळून घ्यायचं. गाळून घेतल्यानंतर त्याच्यातलं पाणी बाजूला ठेवायचं, तेही आपल्याला वापरायचं आहे. आणि हे सगळं शेंगा, कांदा, टोमॅटो ह्याला मिक्सरमध्ये फक्त थोडंसं पाणी ॲड करून चांगलं बारीक पेस्ट करून घ्यायची. ह्या ठिकाणी जे आपण पाणी वापरतो आहे ते आपण गाळून घेऊन बाजूला जे ठेवलं होतं त्यातलंच आपण एखादं वाटीभर पाणी ॲड करून चांगलं एकदम फाईन पेस्ट करून घ्यायची. आणि ही जी पेस्ट आहे ह्याला एखाद्या चाळणीच्या साहाय्याने चांगलं आपण दाबून दाबून गाळून घ्यायचं. 1-2 मिनटामध्येच वरच्या साईडला फक्त काड्या राहतील आणि सगळा शेंगाचा गर जो आहे तो खालच्या साईडला येऊन जाईल. कारण की बऱ्याच वेळेस मुलांना किंवा घरातल्यांना शेंगा दाताखाली आलेले आवडत नाहीत. अशा वेळेस हे सूप तुम्ही रात्रीच्या जेवणामध्ये बनवलं तर फक्त वजनच कमी नाही होणार किंवा फक्त पौष्टिक म्हणूनच नाही, तर प्यायलासुद्धा खूप टेस्टी लागतं. आणि असं व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे आपण त्याला दाबून दाबून घ्यायचं, म्हणजे सगळा गर हा खालच्या साईडला येतो. आता कढईमध्ये एखादा चमचा तेल किंवा आपण तूपसुद्धा वापरू शकतो. काही जण सूप बनवण्यासाठी ऑलिव्ह ऑइलचा पण वापर करतात. मी या ठिकाणी अर्धा चमचा साजूक तूप वापरलं होतं आणि त्यामध्ये एक 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा इंच आल्याचा तुकडा ह्याला बारीक बारीक कट करून ॲड करायचं आणि थोडंसं तुपामध्ये छान गोल्डन ब्राऊन होईपर्यंत परतून घ्यायचं. फक्त त्याचा रॉ फ्लेवर गेला पाहिजे, जास्त डार्क त्याला करण्याची गरज नाही. आणि आता आपण गाळून घेतलेला जो काही शेवग्याच्या शेंगाचा गर होता तो ह्यामध्ये आपण ॲड करायचा. सुरुवातीला फक्त हा गरच ॲड करायचा आणि नंतर जे गाळून घेतलेलं पाणी होतं तेही आपण ह्यामध्ये ॲड करायचं आणि त्याला व्यवस्थित मिक्स करायचं. जर तुम्हाला कन्सिस्टन्सी खूप पातळ पाहिजे असेल तर तुम्ही आणखीन पाणी त्यामध्ये ॲड करू शकता, परंतु एवढंसुद्धा पुरेसं आहे. सूपची कन्सिस्टन्सी खूप जास्त पातळही नाही आणि खूप जास्त घट्टही नसली पाहिजे. त्याला थोडासा बॉईल आला की त्यामध्ये अर्धा चमचा आपण काळी मिरी पूड म्हणजे ब्लॅक पेपर ॲड करायचं. ह्या ठिकाणी बऱ्याचदा आपण सूप बनवताना लाल तिखटाच्या ऐवजी ब्लॅक पेपरचा यूज करतो, म्हणजे त्याचं आयर्न ॲब्झॉर्प्शन खूप छान होतं. चवीनुसार मीठसुद्धा ॲड करायचं आणि ह्याला व्यवस्थित मिक्स करायचं. ह्यामध्ये जर वरच्या साईडनी तुम्हाला अर्धा चमचा बटर ॲड करायचं असेल तर ते ऑप्शनल आहे. मस्तपैकी वरतून फ्रेश कोथिंबीर ॲड करायची. एक 5 मिनटासाठी चांगला बॉईल करून घ्यायचं आणि तुम्ही बघू शकता की ह्या सूपची थिकनेस एकदम परफेक्ट आहे, एकदम पिण्यायोग्य आहे. तर एकदा तुम्ही ह्या पद्धतीने हे शेवग्याचं शेंगाचं सूप नक्की ट्राय करून पहा आणि मला कमेंट करून कळवा की तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. थँक्यू. एन्जॉय.